फ्रेंड्स, या अगोदरच्या भागामध्ये आपण हाऊ वी कॅन फाइंड आउट द पेरिमीटर ऑफ रेक्टँगल as well as perimeter of a square. Here we want to see practice set 45. Practice set 45 and that practice set 45 is related to area. Related to area. Okay, then let us see question number 1. If the side of a square is 12 centimeter, find its area. Okay, what is given that? That is, if the side of a square is 12 centimeter and find its area. Okay, first of all, what is given? We must want to write which information is given. That is, side is given that side of a square is given. It means that side is equal to 12 centimeter. Side is equal to 12 centimeter and we want to find out its area. It means that area of a square. Area of square. So firstly write area of a square. Okay, what is the formula to find out area of a square? Area of a square is equal to side into side. What is the formula? That is side into side, or we can write also side square also. Okay, any one formula we can use here, that is side into side or side square also. So what is the side? Side is equal to 12 centimeter. So we can write here 12 into 12. 12 into 12. Then we know that what is the square of 12, or if you don't know what is the square of 12, so you can do in this way. That is 12 to the, okay, 12 to the, that is 24. 24 is to 4, carry 2, then 12 1 the 12. 12 plus 2 is equal to, that is 14. 12 plus 2 is equal to 14. So our answer is 144. 144. But their unit is given that is the centimeter. So when we find out the area, okay, their unit is, that is, we can write that is centimeter square. What is centimeter square? Or also we can write that is square centimeter. Okay, it means that we can write any one unit, that is centimeter square or square centimeter. Any one unit we must use. Okay, so finally we can write area of a square. So final answer we can write in this way: area of a square is equal to, that is 144 square centimeter. Okay, in this way we can write our final answer. Okay, तर हे आपल्याला नक्की या ठिकाणी समजलेलं असणार आहे. यानंतर आता हाच प्रश्न आपण मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, तर यामध्ये काय सांगितलेलं आहे की एका चौरसाची बाजू 12 सेंटीमीटर असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा, असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला दिलेली जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. काय दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी? त्या चौरसाची बाजू दिलेली आहे. ओके, तर दिलेली माहिती आपण या ठिकाणी लिहूया. पहा, दिलेली माहिती नेमकी कोणती आहे? ओके, दिलेल्या माहितीमध्ये काय दिलेलं आहे? चौरसाची बाजू दिलेली आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी बाजू लिहूया. बाजू बरोबर काय दिलेलं आहे? 12 सेंटीमीटर दिलेलं आहे. यावरून आपल्याला शोधायचं आहे त्या चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला शोधायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी लिहावं लागेल. पहा, चौरसाचे क्षेत्रफळ. ओके, चौरसाचे क्षेत्रफळ. तर आता हे चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी नेमकं सूत्र कोणतं आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर एकतर बाजूचा वर्ग किंवा आपण या ठिकाणी बाजू गुणिले बाजू हे सुद्धा सूत्र आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर आपण या ठिकाणी बाजू गुणिले बाजू, बाजू गुणिले बाजू. ओके, बाजू किती दिलेली आहे आपल्याला? 12 सेंटीमीटर दिलेली आहे.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय घ्यावं लागेल 12 गुणिले 12. तर या ठिकाणी 12 गुणिले 12 केल्यानंतर जर 12चा वर्ग माहिती असेल तर काही अडचण नाही. जर वर्ग माहिती नसेल तर आपल्याला या ठिकाणी 12 अशा पद्धतीने गुणाकार करावा लागेल. पहा 12 दोन्ही 24, 24 ला 4, हातचे आले 2, 12 1 12, 12 आणि 2 14. तर आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे 144. आणि जे एकक आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे तर या क्षेत्रफळामध्ये जे एकक असतं ते काय असतं ते चौरस सेंटीमीटर असेल, चौरस मीटर असेल, चौरस किलोमीटर असेल, जे काही असेल ते असेल. तर आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे सेंटीमीटर दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपलं जे उत्तर येणार आहे ते म्हणजे एकक असणार आहे ते काय असणार आहे चौसेमी. ओके, काय असणार आहे चौसेमी. म्हणजेच या ठिकाणी 144 चौरस सेंटीमीटर हे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. परंतु आपल्याला जे काही आपलं उत्तर आहे शेवटचं तर ते अशा पद्धतीने लिहायचं आहे. पहा चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर 144 चौसेमी. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर 144 चौसेमी अशा पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न या ठिकाणी सोडवता येणार आहे. Then our next question, that is question number 2, that is if the length of a rectangle is 15 centimeter and breadth is 5 centimeter, find its area. Find its area. It means that in that question which information is given, that is the length of a rectangle. What is given? That is length of a rectangle, and the length of that rectangle is given that is 15 centimeter. What is length is equal to 15 centimeter and breadth is equal to that is 5 centimeter. Okay, length and breadth is given, and here we must want to find out area of a rectangle. Area of a rectangle. Okay, so we can write here that is area of a rectangle. Area of a rectangle. Okay, we know that what is the formula to find out area of a rectangle. Area of a rectangle. Area of a rectangle is equal to, the formula is length into breadth. What is the formula? That is length into breadth. Okay, then what is the length? Length is equal to 15 centimeter and breadth is equal to 5 centimeter. So we can write here that is 15 into 5. So we can write here 15 into 5. Then 5 multiplied by 5, that is 5 5 is 25. 5 5 is 25. 25 is to 5. Carry 2. Then 5 1 is 5. 5 plus 2 is equal to 7. Okay, so our answer is 75 and unit is that is centimeter square. Centimeter square. It means that is also we can write square centimeter. Okay, any one. So final answer we can write in this way: area of a rectangle. Area of a rectangle is equal to that is 75 centimeter square. 75 centimeter square. ओके, तर आपलं हे आन्सर आपण अशा पद्धतीनं हे या ठिकाणी लिहायचं आहे. तर काही विद्यार्थी या ठिकाणी सेंटीमीटर स्क्वेअरच्या जागी स्क्वेअर सेंटीमीटर सुद्धा या ठिकाणी लिहू शकतात, काही अडचण नाही. ओके, खूप सिंपल पार्ट आहे पहा. ओके, तर आता हाच प्रश्न ज्यावेळेस आपण मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पाहतो त्यावेळेस या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे आपल्याला की एका आयताची लांबी ही 15 सेंटीमीटर आहे व रुंदी 5 सेंटीमीटर असल्यास त्या आयताचे क्षेत्रफळ काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. काय विचारलेलं आहे की त्या आयताचं क्षेत्रफळ काढा. ओके, तर आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे की दिलेली माहिती कोणती आहे. पहा, दिलेली माहिती नेमकी कोणती आहे. ओके,
हे माहिती असल्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे हे सुद्धा जर माहिती असेल तर आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं तो प्रश्न सोडवता येतो. तर दिलेली माहिती आहे पहा या ठिकाणी लांबी दिलेली आहे आपल्याला, लांबी बरोबर 15 सेंटीमीटर दिलेला आहे आणि रुंदी दिलेला आहे आपल्याला 5 सेंटीमीटर. ओके, जे दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता शोधायचं काय आहे आपल्याला या ठिकाणी, त्या आयताचं क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. ओके, तर आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. आयताचे क्षेत्रफळ. ओके, तर पहा आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. काय आहे? लांबी गुणिले रुंदी. तर आपण या ठिकाणी लिहूया. सूत्र जे असेल ते लिहिणं गरजेचं असतं. पहा लांबी गुणिले रुंदी जे सूत्र आहे ते आपण या ठिकाणी लिहिलं. आता काय करायचे, ज्या काही किमती आहेत त्याच्या लांबीची जी किंमत आहे ती आपल्याला या ठिकाणी ठेवायची आणि रुंदीची जी काही किंमत आहे ती आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे. लांबी किती आहे पहा 15 सेंटीमीटर, रुंदी आहे 5 सेंटीमीटर आणि यांचा ज्यावेळेस आपण गुणाकार करू 15 चा पाडा येत असेल काही अडचण नाही, जर येत नसेल तर आपल्याला हा गुणाकार या ठिकाणी करावा लागेल. म्हणजेच पहा 5 5 5 25, 25 ला 5 हातचे आले 2, 5 1 5, 5 आणि 2 7, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय आलेलं असणार आहे 75. म्हणजे 15 5 75 असणार आहे. आता जे काही एकक आहे हे एकक काय असणार आहे या ठिकाणी चौरस सेंटीमीटर असणार आहे. उत्तर म्हणजे एकक काय असणार आहे चौरस सेंटीमीटर. जरी आपण या ठिकाणी चौरस सेंटीमीटर म्हणत असलो तरीही लिहित असताना शॉर्ट फॉर्म मध्ये लिहायचं असतं चौसेमी. काय लिहायचं असतं चौसेमी. चौसेमीचाच अर्थ होतो चौरस सेंटीमीटर. ओके, आणि शेवटी मात्र आपल्याला अशा पद्धतीने आपलं उत्तर लिहायचं आहे आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर 75 चौसेमी. काय असणार आहे 75 चौसेमी. हे उत्तर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीनं लिहायचं आहे. ओके, तर निश्चितपणे हे प्रश्न आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने समजत असणार आहेत. देन क्वेश्चन नंबर 3. The area of a rectangle is 102 square centimeter if its length is 17 centimeter. What is its perimeter? What is its perimeter? Okay, firstly we must want to understand what is the meaning of the question and what is given. That is area of a rectangle is given that is area of a rectangle is given that is 102 square centimeter. Also what is given, that is the length of that rectangle is 17 centimeter. From that information we must want to find out perimeter of a rectangle. What is the perimeter of that rectangle? That is very important. Okay, so what is given? Area of rectangle. Area of rectangle. Area of rectangle is equal to 102 square centimeter. Then length is given that is length is equal to 17 centimeter, and we must want to find out perimeter of that rectangle. But we know that when we want to find out perimeter of a rectangle we require length. We must know length and breadth. Length and breadth. Okay, it means that first of all with the help of given information we must want to find out firstly that is breadth of that rectangle. Breadth of that rectangle. So we can write here breadth is equal to what? Okay, so when we want to find out the breadth, when which information is given, that area of a rectangle and length is given, then how we can find out breadth of a rectangle? Okay, let us see. Breadth is equal to area of a rectangle. Area of a rectangle. Area of a rectangle
divided by length. Okay, by using that formula we can find out the breadth. Okay, so what is the area of a rectangle? That is 102 square centimeter, and their length is 17 centimeter. Their length is 17 centimeter. Okay, so 17 ones are 17, 17 ones are 17, and 17 six are 102. 17 six are 102. It means that is 6 by 1. 6 by 1, that is means 6 centimeter. Okay, that is the breadth of that rectangle. Okay, 6 centimeter is the breadth of that rectangle. Okay, then we can find out the perimeter of a rectangle. Okay, we know that the formula to find out perimeter of a rectangle. So we can write here, that is perimeter of a rectangle is equal to what is the formula? That is 2 in a bracket length plus breadth. 2 in a bracket length plus breadth. Okay, then put the values. Okay, what is the length? Length is equal to 17 and breadth is equal to 6 centimeter. Okay, so that is 2 into 17 plus 6. 17 plus 6 is equal to 23. It means that 2 into 23, and 2 into 23 is equal to 23 twos are, that is 46 is equal to 46, and the unit is, that is centimeter. Unit is centimeter. Okay, so our final answer is, that is perimeter of a rectangle. That is perimeter of a rectangle. Perimeter of a rectangle is equal to, that is 46 centimeter. Okay, perimeter of a rectangle is equal to 46 centimeter. Okay, तर निश्चितपणे आपल्याला हा प्रश्न या ठिकाणी समजलेला असणार आहे की आपल्याला या ठिकाणी काय करायचं होतं. ओके, दिलेलं काय होतं? एरिया ऑफ रेक्टँगल दिलेला होता, लेंथ दिलेली होती. तर यावरनं सुरुवातीला आपल्याला काय काढावं लागेल? ब्रेड्थ काढावं लागेल त्या रेक्टँगलची, आणि ब्रेड्थ काढण्यासाठीचा फॉर्म्युला होता आपल्याकडे. कोणता फॉर्म्युला आहे? एरिया ऑफ रेक्टँगल डिवाइडेड बाय लेंथ. या व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी ठेवायच्या आहेत. 102 बाय 17, आन्सर येईल आपलं 6 सेंटीमीटर. आणि आपल्याला याच्या पुढे माहिती आहे की लेंथ आणि ब्रेड्थ जर माहिती असेल तर आपल्याला त्या रेक्टँगलचं पेरिमीटर आपल्याला काढता येतं. म्हणून आपण या ठिकाणी फॉर्म्युला लिहिला, पेरिमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू 2 इन अ ब्रॅकेट लेंथ प्लस ब्रेड्थ, आणि त्या व्हॅल्यूज ठेवल्या. व्हॅल्यूज ठेवून आपला आन्सर काय आलेला आहे? 46 सेंटीमीटर. ओके, तर आता यानंतर पहा, हाच प्रश्न आपण आता मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पाहणार आहोत की काय दिलेलं आहे आणि आपल्याला या ठिकाणी काय शोधायचं आहे. तर प्रश्नामध्ये काय सांगत आहे पहा, की एका आयताचे क्षेत्रफळ 102 चौरस सेंटीमीटर आहे. ओके, एका आयताचे क्षेत्रफळ 102 चौरस सेंटीमीटर आहे. आयताची लांबी ही 17 सेंटीमीटर आहे. तर त्या आयताची परिमिती काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर दिलेली जी काही माहिती असेल ती दिलेली माहिती आपण या ठिकाणी लिहूया. पहा, दिलेली माहिती काय आहे? दिलेली माहिती, तर या ठिकाणी आपल्याला त्या आयताचे क्षेत्रफळ दिलेलं आहे. तर हे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागेल. आयताचे क्षेत्रफळ जे दिलेलं आहे ते आपल्याला लिहायचे. पहा सुरुवातीला. ओके, आयताचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? 102 चौरस सेंटीमीटर. 102 चौरस सेंटीमीटर. त्यानंतर काय दिलेलं आहे आणखीन आपल्याला? त्या आयताची लांबी दिलेली आहे. आयताची लांबी बरोबर 17 सेंटीमीटर. आणि विचारले काय? आयताची परिमिती. परंतु आपल्याला या ठिकाणी माहिती आहे की आयताची परिमिती शोधण्यासाठी आपल्याला काय माहिती असणं गरजेचं आहे? त्या आयताची रुंदी ही माहिती असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काय शोधावं लागेल? त्या आयताची रुंदी. ओके, तर आपल्याला या ठिकाणी लिहावं लागेल. पहा, आयताची रुंदी बरोबर सूत्र काय असणार आहे?
आयताची रुंदी बरोबर, तर आपल्याला या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ भागिले काय असणार आहे, लांबी असणार आहे. ओके, आयताचे क्षेत्रफळ भागिले लांबी. तर आता काय करावं लागेल आपल्याला, जी माहिती आहे ती म्हणजे ही माहिती दिलेल्या सूत्रामध्ये ठेवायची आहे. पहा, ओके, आयताचे क्षेत्रफळ आहे 102 चौरस सेंटीमीटर आणि लांबी आहे 17 सेंटीमीटर. तर हा भागाकार आपल्याला या ठिकाणी करावा लागेल 102 भागिले 17. तर 17 एक 17 व 17 सख्खी दुग्गवदर्शे, म्हणजेच या ठिकाणी 6/1 म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे 6 सेंटीमीटर. ओके, म्हणजे त्या आयताची रुंदी आपण या ठिकाणी शोधलेली आहे 6 सेंटीमीटर. ओके, आता यावरनं आपल्याला आयताची परिमिती शोधता येते. तर माहिती आहे आपल्याला सूत्र की आयताची परिमिती बरोबर. ओके, तर आयताची परिमिती बरोबरचं सूत्र आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आयताची परिमिती बरोबर काय असणार आहे, 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. तर या सूत्रामध्ये आपल्याला ज्या काही किमती आहेत त्या किमती या ठिकाणी ठेवायच्या आहेत. तर यामध्ये पहा 2 कंसामध्ये लांबी किती आहे पहा 17 सेंटीमीटर आणि रुंदी आहे 6 सेंटीमीटर. तर या ठिकाणी पहा 2, तर या ठिकाणी कोणतं चिन्ह नाही म्हणजे कोणतं असणार आहे, गुणाकाराचं चिन्ह. तर 17 अधिक 6 बरोबर उत्तर येणार आहे आपलं 23 आणि 2 गुणिले 23 बरोबर पहा 46. किती येणार आहे 46. आणि हे परिमिती काढल्यामुळे याचं जे काही एकक असणार आहे हे एकक काय असणार आहे पहा सेंटीमीटर असणार आहे. एकक काय असणार आहे, सेंटीमीटर असणार आहे. यावरून आपण आपलं जे काही उत्तर आहे ते अशा पद्धतीने लिहायचं आहे. शेवटी आयताची परिमिती बरोबर 46 सेंटीमीटर. आयताची परिमिती बरोबर 46 सेंटीमीटर. अशा पद्धतीनं आपण हे उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. ओके, तर सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, दिलेली माहिती आपण या ठिकाणी लिहिली. आयताचं क्षेत्रफळ दिलेलं होतं, लांबी दिलेली होती आणि विचारलेलं काय होतं, आयताची परिमिती विचारलेली होती. तर आयताची परिमिती शोधण्यासाठी आपल्याला माहिती आहे सूत्र कोणतं आहे की 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, परंतु या ठिकाणी रुंदी दिलेली नव्हती. तर आता हे रुंदी शोधावी लागेल. कशावरून, जे माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे आपल्याला या ठिकाणी रुंदी शोधावी लागणार होती. तर या दिलेल्या माहितीच्या आधारे आपण रुंदी कसं शोधू शकतो, तर आयताची रुंदी बरोबर आयताचे क्षेत्रफळ भागिले आयताची लांबी या सूत्राच्या आधारे आपण त्या आयताची रुंदी या ठिकाणी शोधू शकतो. म्हणजे दिलेल्या जे काही किमती आहेत त्या किमती या सूत्रामध्ये ठेवल्या म्हणजे 102 भागिले 17 बरोबर आपलं उत्तर येणार आहे 6 सेंटीमीटर. म्हणजे त्या आयताची रुंदी येणार आहे 6 सेंटीमीटर. आणि आयताची रुंदी आल्यानंतर आपल्याला आयताची परिमिती या ठिकाणी शोधता येणार आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आयताची परिमिती बरोबरचं सूत्र लिहिलं, 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी आणि त्यानंतर आपल्याला त्या किमती त्याच्यामध्ये ठेवल्या. तर 2 कंसामध्ये 17 अधिक 6 बरोबर 23 म्हणजेच या ठिकाणी 2 गुणिले 23 बरोबर आपलं उत्तर येणार आहे 46 सेंटीमीटर. यानंतर हा जो प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे पहा, लेट अस सी क्वेश्चन नंबर 4. दॅट क्वेश्चन नंबर 4 इज स्टार. ओके, here what is given, that is star is given. Okay, what is the meaning of that star? Okay, it means that question number 4 is hot question. That question number 4 is hot question. Okay, then what is the question? That is, if the side of a square is tripled, how many times will its area be as compared to the area of the original square. Okay, what is given in that question? Okay, nothing is given. Okay, it means we must want to assume. Okay, what that is. तर या प्रश्नामध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर दिलेलं काय आहे, तर दिलेली कोणतीच माहिती या ठिकाणी नाही. फक्त विचारले काय की जर
Okay, what is given? If the side of a square is tripled. Okay, but here we don't know what is the side of a original square. Okay, we don't know what is the side of a original square. Okay, it means that we must want to assume. So, firstly, we must want to write here, suppose, what? Suppose the side of a square is A, B, any. We can take here. Okay, so we can write here, suppose the side of a square is equal to A. We can take here side of a square is equal to A. Okay, from that information we can find out the area of the square. Area of that square. Okay, so we can write here area of a square is equal to, we know that what is the formula to find out area of a square? Area of a square is equal to, we can take the formula, that is the side square. What is side square? Okay, area of a square is equal to side square. What is the side? Side is equal to A and bracket square. It means that area of a square is equal to A square. A square. A square. Okay. And that is when we want to find out. And what is given that? We know that the side of a square is A. Side of a square is A. And what is given? If the side of a square is tripled. Okay, tripled. It means that how many times? That is 3 times. Tripled 3 times. Okay, so we can write here the side of a new square. Okay, side of a new square. Okay, original square side is A. Then the side of new square, that is tripled. That is means 3 into A. 3 into A. That is the side of new square. Okay, the side of a new square is equal to 3 into A. Why that is 3 into A? Because the side of a square is A. Okay, तर या ठिकाणी आपण काय केलेलं होतं की जो ओरिजिनल स्क्वेअर आहे त्या ओरिजिनल स्क्वेअरची साइड आपण किती घेतलेली होती? A घेतलेली होती. ओके, आणि आता जो नवीन स्क्वेअर असणार आहे त्या नवीन स्क्वेअरची साइड किती असणार आहे? ही काय आहे म्हणून सांगितलेलं आहे? ट्रिपलड. जर ट्रिपल केली तर म्हणजे त्या ठिकाणी ट्रिपल मीन्स दॅट इज 3 टाइम्स. That is 3 times the original side. Okay, so we can write here 3 into A. From that information, if that is the new side, okay, so we can find out the area of a new square. Area of a new square is equal to, okay, here also same formula, that is side square. What is the formula? Side square. What is the side of a new square? That is 3A. That is 3A bracket square. 3A bracket square. Okay. Then the square of firstly 3A. That is means 3A is the coefficient and A is the variable. So firstly we must want to write the square of coefficient, thereof square of variable. Okay, so the square of 3 is equal to 9 and the square of A is equal to A square. Okay, it means that the square of a new square is equal to 9A square.
is equal to 9a square. When we compare area of original square is equal to a square and area of a new square is 9a square. It means that if, okay, so our final answer is, how we can write this? If the side of a square, if the side of a square is tripled, okay, if the side of a square is tripled, its area, okay, its that is means area of new square, area of a new square, that is its area will become 9 times. How many times? 9 times the area of the original square, area of the original square, area of original square. Okay, area of original square. It means that what we can write here, that is if the side of a square is tripled. Okay, what is? If the side of a square is tripled, its area will become 9 times. Okay, how many times? That is 9 times the area of the original square, area of the original square. Okay, in this way we can solve that hot question. Okay, अशा पद्धतीने आपल्याला हा जो हॉट क्वेश्चन आहे तो अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी निश्चितपणे समजलेला असणार आहे. यानंतर हाच प्रश्न आता आपण मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, यामध्ये काय सांगितलेलं आहे की एका चौरसाची बाजू ही तिप्पट केली तर त्या चौरसाचे, ओके, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल? मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. ज्याही वेळेस आपण हे उत्तर लिहितो त्यामध्ये पहा, याच्यामध्ये काही आपल्याला माहिती दिलेली आहे का? तर माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली नाही. म्हणजे जो काही मूळ चौरस असेल त्या मूळ चौरसाची बाजू वगैरे काहीही दिलेलं नाही. जर ते दिलेलं नसेल तर आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागेल की आपल्याला जी बाजू या ठिकाणी घ्यायची आहे ती आपण या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल? पहा, समजा काय करायचं आहे, समजा त्या चौरसाची बाजू, समजा त्या चौरसाची बाजू बरोबर ए. ओके, आपण काय केलं, त्या चौरसाची बाजू किती घेतली? ए घेतली. ओके, आणि आता काय करायचंय, या चौरसाची बाजू ए जर घेतली तर अगोदर काय करावं लागेल, त्या चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी काढावं लागेल. ओके, जो आपला ओरिजिनल असणार आहे. ओके, जो आपला मूळ चौरस आहे त्या मूळ चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी काढून घ्यावं लागेल. ओके, तर यावरून पहा, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे आपल्याला माहिती आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. काय असणार आहे? बाजूचा वर्ग. बाजू किती आहे पहा, आपली ए आहे, म्हणजेच ए चा वर्ग या ठिकाणी करावा लागेल. म्हणजेच आपलं उत्तर या ठिकाणी ए चा वर्ग येणार आहे. ए चा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय आलेलं आहे आपलं उत्तर? ए चा वर्ग आलेला आहे. आता पहा, त्या चौरसाची बाजू किती घेतली होती आपण? मूळ चौरसाची बाजू किती घेतलेली होती? किंवा आपण या ठिकाणी लिहूया असं, मूळ चौरसाची, काही अडचण येणार नाहीये. पहा, मूळ चौरसाची बाजू ए घेतलेली आहे आणि त्या मूळ चौरसाचे क्षेत्रफळ आपण या ठिकाणी काढलेलं आहे. ए चा वर्ग आलेला आहे. ए चा वर्ग आलेला आहे.
आता काय सांगितले, एका चौरसाची बाजू तिप्पट केली. आता बाजू आपल्याला काय करायचंय, ए होती बाजू, त्या बाजूची तिप्पट आपल्याला या ठिकाणी करायचंय. म्हणजे नवीन चौरसाची बाजू. ओके, आता हे काय असणार आहे, नवीन चौरसाची बाजू. नवीन चौरसाची बाजू बरोबर या नवीन चौरसाची 3 गुणिले ए काय असणार आहे, 3 गुणिले ए. 3 गुणिले ए काय होतं पहा, 3a. 3 गुणिले ए काय असणार आहे, 3a. हे काय झालं, आता नवीन चौरसाची बाजू झालेली आहे. नवीन चौरसाची बाजू. यावरनं काय काढावं लागेल पहा, की नवीन चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी काढावं लागेल. नवीन चौरसाचे क्षेत्रफळ. नवीन चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर. तर नवीन चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी सुद्धा आपल्याला सूत्र तेच वापरायचं आहे. कोणतं असणार आहे, बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग. तर बाजू किती आहे पहा नवीन चौरसाची, तर बाजू आहे 3a. म्हणजे 3a चा वर्ग करायचा आहे. 3a चा वर्ग म्हणजे नेमकं कसं करायचं पहा, तर सुरुवातीला जो अंक आहे त्या अंकाचा वर्ग करायचा आणि जे अक्षर आहे त्या अक्षराचा सुद्धा वर्ग करायचा. तर जी संख्या आहे त्या संख्येचा जर वर्ग केला, 3 चा जर वर्ग केला तर 3 चा वर्ग किती येतो पहा, 9 येतो. आणि जे अक्षर आहे ए चा वर्ग ए वर्गच असणार आहे. म्हणजे आपलं जे काही उत्तर असणार आहे या ठिकाणी नवीन चौरसाचं क्षेत्रफळ किती असणार आहे, 9a चा वर्ग. नवीन चौरसाचं क्षेत्रफळ किती असणार आहे, 9a चा वर्ग असणार आहे. तर यामध्ये आपल्याला काय विचारले पहा, की एका चौरसाची बाजू जर तिप्पट केली तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल. तर आपल्याला उत्तर अशा पद्धतीने लिहायचं आहे पहा, की एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर, किती पट केलेली आहे, तिप्पट केली तर, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ, म्हणजे कुणाचं क्षेत्रफळ, त्या नवीन चौरसाचं क्षेत्रफळ. ओके, त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या क्षेत्रफळाचे किती पट होईल हो. तर पहा, मूळ चौरसाचं क्षेत्रफळ a चा वर्ग आहे आणि नवीन चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे, 9a चा वर्ग आहे. म्हणजे किती पट वाढलेला आहे पहा. तर हे यावरून आपल्याला लक्षात येतं किती पट वाढलेला आहे. हे a चा वर्ग आहे आणि या ठिकाणी 9a चा वर्ग आहे. म्हणजे किती पट वाढलेला असणार आहे, 9 पट होईल. किती पट होणार आहे, चौरसाच्या क्षेत्रफळाच्या 9 पट होईल. किती पट होणार आहे पहा, 9 पट होईल. ओके, तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो प्रश्न आहे तो व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी सोडवता येणार आहे. ओके, निश्चितपणे हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी समजलेला असणार आहे. जर हा प्रश्न समजलेला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करायचे, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचे. त्याच पद्धतीनं आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू.